टाकलं विचार दणकट पोलादी मनगट तरुण पिढीला साधा माणूस साधा पक्का इरादा चहूकड गाजा बाजा गाजा बाजा आहो तरुण उठवलं गाव लटवलं विकास जनता पाहती हो तरुण उठवलं गाव लटवलं विकास जनता पाहती गरीबासाठी दिवस रात्री खुला सदा दरवाजा माणूस साधा पक्का इरादा चहूकड गाजा बाजा। भाजपचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार माननीय राजनजी तेली साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री अजय गोविंद सावंत आणि धनश्री संदीप गावकर, महिला बचत गट अध्यक्ष भाजपा सावंतवाडी, तसेच भारतीय जनता पार्टी माझगाव विभाग माझगाव शक्ती केंद्र प्रमुख बूथ अध्यक्ष व तमाम भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते।